अच्छा ते अथर्व आणि फिमेलियन ही झाली आहे. अथर्वची बाईक बंद. ए आणि ही झाली आहे अथर्वची बाईक बंद. ए अगला रॉयल एनफिल्डने दिला था का? अशा प्रकारे ग्रेस द हिमालयन पडलेली आहे बंद. 150 बाईक एकदम बेस्ट आहे. खतरनाक टायमिंग. माझी गाडी घेऊन ये ना पिक्चर थोडाच वेळात कळव. जा ना माझी गाडी घेऊन ये. नाही तो हा असं काहीतरी ॲडव्हेंचर. Dixer to the rescue, boys! Dixer to the rescue! बॅटरी एकच काढली आहे.
सॉरी बाय.